इतकंच काय आपल्या कोकणामध्ये, मला तर सांगून जगामध्ये फक्त कोकणामध्ये असं घडतं, आपल्या देवीची पालखी जेव्हा घराघरात जाते, काही काही गावामध्ये मुस्लिम समाजाच्या मुस्लिम बांधवांच्या घरी देखील पालखी जाते, पालखी नाचवलं, आपले बांधव नाचवलं होतं ना, तुमच्या बरोबर आहे, आपल्या कोकणामध्येच घडतं. मला वाटतं ही आपल्या कोकणाची संस्कृती, आपापल्या समाजाच्या आपापल्या नेत्यांनी आपल्या तरुणांना ह्याचं प्रबोधन करणं अत्यंत गरजेचं आहे. ही आपले, मी जरी तरुण असलो तरी सुद्धा जुने सगळे अनुभव या मीटिंगच्या निमित्ताने जेव्हा पुढे येतात, परंतु प्रत्येक गावागावामध्ये अशा बैठका घेऊन आपल्या तरुणांचं प्रबोधन करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि ह्याच्यामध्ये जो जास्त ओढा दिसतोय तो तरुणांचा ह्याच्यामध्ये जास्त ओढा दिसतोय. मगाशी मला वाटतं कांतकडे त्यांनी सांगितलं की 17 ते 30 वयोगटामध्ये आपले सगळे तरुण मंडळी आहे. त्याचं प्रबोधन करण्यासाठी आपण सर्वांनी कुठले कुठले मार्ग निवडायचे ते आपल्या सर्वांवरती, आपण सर्व सक्षम आहात त्यासाठी. आम्हाला त्याच्यासाठी आपण आमच्याकडे